नमस्कार. टोमॅटो लवकर सडतात म्हणून वारंवार बाजारात जाता का? थांबा. ही सोपी ट्रिक तुमचे पैसे आणि वेळ दोन्ही वाचवेल. फ्रीजमध्ये ठेवूनही टोमॅटो आपले लवकर सडतात. या सोप्या टिप्स वापरा आणि टोमॅटो अनेक दिवस फ्रेश ठेवा. टोमॅटो हा आपल्या रोजच्या स्वयंपाकातील महत्त्वाचा भाग आहे. भाजी, आमटी, डाळ, सलाड जवळपास प्रत्येक पदार्थात टोमॅटो लागतोच. पण उन्हाळ्यात जास्त उष्णतेमुळे टोमॅटो पटकन मऊ पडतात, पिवळे होतात किंवा सडायला लागतात. अनेकदा फ्रीजमध्ये ठेवूनही ते लवकर खराब होतात. मग वारंवार बाजारात जाण्यापेक्षा काही सोप्या स्टोरेज ट्रिक्स वापरल्या तर टोमॅटो जास्त दिवस ताजे राहू शकतात. फ्रीजमध्ये ठेवूनही टोमॅटो खराब होतात, तर मग आता आपण बघूया. खूप थंड तापमान टोमॅटोसाठी योग्य नसतं. फ्रीजचं तापमान जास्त कमी असेल तर टोमॅटोची साल मऊ पडते, चव बदलते आणि ते पिळपिळे सुद्धा होतात. काही वेळा बुरशी किंवा खराब वासही येऊ शकतो. तर टोमॅटो जास्त दिवस फ्रेश ठेवण्यासाठी सोप्या ट्रिक्स. तर पहिला आहे टिश्यू पेपर ट्रिक. म्हणजेच आधी टोमॅटो स्वच्छ धुवा आणि पूर्ण कोरडे करा. दुसरं आहे एका डब्यात किंवा कंटेनरमध्ये टिश्यू पेपर अंथरा. तिसरं, टोमॅटो उलटे ठेवा म्हणजे देठाचा भाग खाली राहील. चौथं, वरून पुन्हा टिश्यू पेपर ठेवा. आणि पाचवं आहे डबा बंद करून फ्रीजमध्ये ठेवा. यामुळे काय होईल, अतिरिक्त ओलावा शोषला जातो आणि टोमॅटो लवकर खराब होत नाही. आता दुसरं आहे तेल लावण्याची ट्रिक. म्हणजेच आधी काय करायचं, टोमॅटो धुवून नीट कोरडे करा. दुसरं आहे देठाच्या भागावर हलकंसं तेल लाव. तिसरं, एअरटाईट डब्यात ठेवून फ्रीजच्या वरच्या शेल्फमध्ये ठेवा. यामुळे टोमॅटोमध्ये हवा कमी जाते आणि ते जास्त काळ फ्रेश राहू शकतात. आता पुढचं आहे काय करू नये. तर पहिला आहे टोमॅटो किचनमध्ये उघडे जास्त दिवस ठेवू नका. उन्हाळ्यात 1-2 दिवसात ते खराब होऊ शकतात. दुसरं आहे फ्रीजमध्ये टोमॅटो उघडे ठेवू नका. नेहमी डब्यात किंवा झाकून ठेवा. आणि आता आपण छोट्या पण महत्त्वाची जी टीप आहे ती पाहूया. तर थोडे कच्चे म्हणजेच जास्त पिकलेले नाहीत असे टोमॅटो घेतले तर ते जास्त दिवस टिकतात. थोडक्यात काय, टोमॅटो पटकन सडत असतील तर फक्त फ्रीजमध्ये टाकून उपयोग नाही. योग्य पद्धतीने स्टोअर केल्यास ते अनेक दिवस ताजे आणि वापरण्यायोग्य राहू शकतात. तर अशा रोजच्या स्वयंपाकातील भन्नाट किचन टिप्ससाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.